माहिती सेवाभावी संस्था महाराष्ट्र राज्य यांच्या नेतृत्वाखाली एकता कपूरने आर्मी युनिफॉर्मविषयी केलेल्या गलिच्छ प्रकाराबाबत संस्थापक अध्यक्ष मेजर श्री संदीप भाऊ लगड तसेच संस्थेचे पदाधिकारी, कार्यकर्ते व आजी माजी सैनिक यांच्या उपस्थितीत दौंड तालुक्यातील यवत पोलीस स्टेशन येथील पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील यांना एकता कपूर हिच्यावर लवकरात लवकर कार्यवाही व्हावी याबाबत निवेदनपत्र देण्यात आले। माझे नाव संदीप वामन लगड, माहिती सेवाभावी संस्थापक अध्यक्ष त्रिदल सैनिक सेवा संघ महाराष्ट्र राज्य। आज आम्ही एकता कपूरने जे सैनिकांची जी वर्दी फाडली होती आणि त्यांच्या पत्नीला शब्द वापरला होता त्याबाबत आम्ही तक्रारी अर्ज आज येवत या ठिकाणी दिलेला आहे आणि ह्यांच्यावर पोलीस निरीक्षक भाऊसाहेब पाटील साहेब यांनी योग्य ती कारवाई करावा असे आम्ही निवेदन दिलेलं आहे। जर कारवाई नाही झाली तर आम्ही महाराष्ट्र नव्हे तर अख्ख्या भारत देशामध्ये आम्ही आंदोलन करणार आहे।